राजकारणात मोठे खेळ सुरू असताना महाविकास आघाडी व बंडखोर आमदार यांच्यात वाद सुरू आहेत. यातच भारतीय जनता पक्ष मात्र सत्ता स्थापनेसाठी प्रयत्नशील आहे. अशातच धुळे तालुक्यातील विंचूर या ठिकाणी मात्र विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व काँग्रेस एकत्र येत सेवा सोसायटीवर सत्ता मिळवली असून एक आदर्श निर्माण केला आहे. तालुक्यातील विंचूर येथील विविध विकास सोसायटीची निवड प्रक्रिया काही दिवसापूर्वी पार पडली. यात भाजप व काँग्रेस नेत्यांनी एकत्रित येऊन आदर्श निर्माण करून दिला. यानिमित्ताने दिनांक 29 रोजी विविध विकास सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड भाजपाचे जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले तसेच काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव खैरनार यांच्या नेतृत्वात बिनविरोध संपन्न झाली. यात चेअरमनपदी शशिकांत देसले तर व्हाईस चेअरमनपदी गुलाब बोरसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीमुळे आजूबाजूच्या परिसरात आदर्श निर्माण झाला असून अतितटीचे राजकारण न करता शेतकऱ्यांच्या विकासासाठी आम्ही एकत्रित येऊन कटिबद्ध आहोत अशी भूमिका या प्रसंगी भाजपा जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले यांनी व्यक्त केली. चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आज निवडणुकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या संस्थेची निवडणूक प्रथमतः सदस्य म्हणून बिनविरोध झालेली होती. नवनिर्वाचित सर्व 17 सदस्य बिनविरोध निवडून आल्याने आजची चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची सभा देखील खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेसाठी आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते साहेबराप्पा, बीजेपीचे भाऊसाहेब आणि सर्व ग्रामस्थ यांनी बिनविरोध करण्यासाठी यथाचितपणे प्रयत्न करून या संस्थेची निवडणूक बिनविरोध केली आणि ही संस्था भरभराटीत कशी येईल याचा विचार करून भवितव्यात ही संस्था भरभराटी आणण्यासाठी अधिक प्रयत्न केले जातील. यात गावकऱ्यांचे नवनिर्वाचित सर्व सदस्यांचे सहकार्य संस्थेला राहील अशी मी सर्व सदस्यांच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांसमोर भावना व्यक्त करतो. सेवा सोसायटीची निवडणूक या निवडणुकीची प्रक्रिया गेला एक महिन्यापासून सुरू होती आणि सगळं ग्रामस्थाने संपूर्ण गावाने की असं ठरवण्यात आलं की ही सेवा सोसायटीची निवडणूक ही बिनविरोध निवडणूक झाली पाहिजे आणि या सेवा सोसायटीच्या बिनविरोधाचा पायंडा हा गावात चांगल्या पद्धतीने राबवण्यात यावा म्हणून सगळे ग्रामस्थांनी सहकार्य केलं. त्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य साहेबराव अप्पा खैदार असतील, जनार्दन श्रावण देसले असतील किंवा आम्ही असेल, काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची पक्षाच्या नेत्यांची भूमिका होती की सेवा सोसायटीची निवडणूक ही बिनविरोध करून या गावातच थांबे तर परिसरात एक चांगला आदर्श आपण बिनविरोध निवडणूक करून निर्माण करू आणि या ठिकाणी या सेवा सोसायटीचे चेअरमन शशिकांत नथू देसले आणि व्हाईस चेअरमन गुलाब बोरसे यांची सर्वानुमते बिनविरोध या ठिकाणी बिनविरोध निवडणूक ही झालेली आहे आणि अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात वेंचूर सेवा सोसायटीची निवडणूक ही बिनविरोध या ठिकाणी संपन्न झाली.